अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. माझ्या हातामध्ये 2019ला माझा वचननामा म्हणून हा कागद आहे. त्याच्यामध्ये धनंजय मुंडे आजचे कृषी मंत्री पालकमंत्री यांनी जनतेला निवडणुकीमध्ये तोंड देताना सांगितलं होतं की माझं विजन परळीसाठी काय आहे आणि मतदारसंघामध्ये मी काय करू इच्छितो. मी जवळजवळ 160 गावांचा 15 दिवस दौरा केलाय. जवळजवळ 11 मुक्काम मी गावी केलेले आहेत आणि त्या गावांमध्ये मला लक्षात आलं की हा कागद कागदच आहे. 90% पूर्तता काहीही झालेली नाही. 90% फेलियर झालेलं आहे, अपयश ठरलेलं आहे आणि ते फेल झालेले आहेत. त्यांनी आमदारकीला जे काही वचन दिलं जनतेला आणि विश्वास त्यांनी निर्माण करून मतदान घेऊन त्यांना आज नशिबाने मंत्रिपद भेटले, पण धनंजय मुंडेंचे मंत्रिपद फक्त त्यांना लाभलेले आहेत. मतदारसंघामध्ये त्यांनी जे काही वचन दिलं कोणाचंच त्यांनी काम केलेलं नाही. हे वचनपूर्ती त्यांचं वचननामा फेल झालेला आहे. शेतकऱ्याचा सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. 85% लोक शेतकरी आहेत, त्यांच्या घरात पैसा नाही. 12 वर्षापासून तोच रेट आहे. विद्यार्थी जे पास होऊन ग्रॅज्युएट होतात त्यांना नोकऱ्या नाहीत. तर मला सांगा, समाजामध्ये आज शेतकरी जो बेरोजगार विद्यार्थी जर म्हटलं तर 100% परळी विधानसभेमध्ये हेच लोक आहेत आणि 100% लोकांचा विकास झालेला नाही. कारण विद्यार्थ्यांना जे ग्रॅज्युएट झालेत नोकऱ्या नाहीत, शेतकऱ्यांना त्यांचा रास्त रेट भेटत नाही, लोकांना पीक विमा भेटत नाही, लोकांना रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत, लोकांना लाईटचे प्रॉब्लेम आहेत आणि लोकांना जे त्रस्त झालेले आहेत दादागिरीमुळे. या आमच्या मतदारसंघामध्ये 354 हा कलम सगळ्या गावात लोकांना माहित आहे. कित्येक लोक जेलमध्ये गेलेले, खंडणी केल्यासाठी गेलेले, कशाईसाठी गेलेले. त्या लोकांचा, सामान्य माणसाचा काही चूक नसताना एवढी दहशत आहे की लोक, सरपंचासारखे लोक फोटो काढायला सुद्धा आमच्यासोबत घाबरतात. अशा प्रकारची दहशत आहे. तर हा वचननामा जो त्यांनी दिला होता, मला असं वाटतं की आज धनंजय मुंडे जे जनतेमध्ये जाऊन त्यांनी आज काल प्रचाराचा नारळ फोडलाय, त्यांनी हा कागद जनतेसमोर घेऊन जावं आणि फक्त हे भाषण करावं की ह्या वचननाम्यामध्ये धनंजय मुंडेंनी जे दिलं होतं की हा माझा वचननामा, ह्याच्यामध्ये त्यांनी काय काय पूर्तता केलेली त्यांनी जनतेला सांगावं. त्यांनी राजकारणाचं हे बोलू नये की माझ्या संपवण्याचं राजकारण लोक प्रयत्न करतायत, मी कुणाची तरी साथ दिली म्हणून माझ्यासोबत मला ही अडचण निर्माण करतायत. तुम्ही जनतेसाठी काय वादा करून आले होते आणि काय वादा पूर्ण केलाय ह्याच्याबद्दल धनंजय मुंडेंनी बोललं पाहिजे. दिशाभूल करण्याचं, दिशाहीन काम करण्याचं कृषी मंत्र्यांनी, धनंजय मुंडेंनी काम केलं नाही पाहिजे. माझ्या दौऱ्यात मला हे समजून आलंय की ते अपयशी ठरलेले, फेल झालेले ते मंत्री म्हणून. धनंजय मुंडे आता प्रचाराच्या शुभारंभाची अस्मिता जपण्यासाठी ही निवडणूक लढवणार आणि जिंकणार असा दावा करतात, काय सांगा? साहेब, ते दिशाभूल करण्याचं काम आहे. त्यांना कोणी संपवण्याचा प्रयत्न करत नाही. त्यांचा हा वचननामा जो 90% पूर्ण झालेला नाही ते त्यांना संपवण्याच्या मार्गामध्ये जनतेला मजबूर करताय. हे कोण्या गावामध्ये सुद्धा गेलेले नाहीत. मागच्या 5 वर्षामध्ये 90% गावांमध्ये ते 2दा सुद्धा गेले नाहीत 5 वर्षामध्ये. तर जनता काय विचार करेल? बेरोजगारी एवढी वाढलेली आहे की सगळे युवक बेरोजगार फिरतायत. या पूर्ण मतदारसंघामध्ये 3.5 लाख लोक असतील आणि जवळजवळ 20,000 लोक बेरोजगार आहेत. 500 नोकऱ्या सुद्धा त्यांनी या पालकमंत्री म्हणून ह्या जिल्ह्यावर, आपल्या विधानसभेमध्ये आणल्या नाही. तर लोक करणार काय? तर वचननामा 90% जर फेल होत असेल तर लोक संपवण्याचा प्रश्न काय? दिशाभूल करायला लागते. अजून कोणाच पक्षाची पहिली यादी सुद्धा आलेली नाही. मला वाटतं सगळे लोक एकत्रितच यादी देतील. आम्ही मागणी तर केलेलीच आहे, आम्ही कामालाही लागलो आणि आम्हाला पक्षाचं काम करायचं आहे. आम्हाला शरदचंद्र पवार साहेब आशीर्वाद देतील तर आम्ही नक्कीच ही निवडणूक लढवून, जनतेची साथ आमच्यासोबत आहे, बेरोजगार युवकांची आमच्यासोबत साथ आहे. धनंजय मुंडेंचा पराभव झाल्याशिवाय या मतदारसंघाला आराम भेटणार नाही. सगळ्यांची हीच तयारी आहे आणि निकाल एकदम त्यांना बाद करण्यासाठी, घरी बसवण्यासाठी आणि विधानसभेच्या पावन पायऱ्या त्यांनी चढू नये असा बंदोबस्त करण्यासाठी विधानसभेमधल्या सगळ्या लोकांनी, शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, बेरोजगार लोकांनी ठरवलेलं आहे. हे फेल झालेले आहेत, हे अपयशी ठरलेले आहेत. एक शेवटचा प्रश्न, तर तुमची भूमिका काय असणार? गुट्टे परिवाराची भूमिका नेमकी काय असणार? आम्ही पक्षाचं काम जे चालू केलेलं आहे ते पक्षाचं काम आमचं राहीलच चालू. आम्ही एकनिष्ठेने पक्षाचं काम करू आणि इथे जो सर्वसामान्य लोकांना जे त्रास झालेला आहे त्याच्यासाठी आम्ही जे काम करतोय, तिकीट न मिळाल्यामुळे तो त्रास कमी होत नाही. आम्ही सज्ज आहोत, आम्ही ते काम करणार आणि लोकांच्या कामासाठी, त्यांच्या बेरोजगारीच्या प्रश्नावर, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सातत्यानं आमचं काम चालू. पण लोकांचे आवाज उठवण्यासाठी तुम्हाला विधानसभेत जाणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे तुमची बंडखोरी किंवा तुम्ही अपक्ष लढणार आहात का? 100% बंडखोरी करणार नाही, अपक्ष लढणार नाही. आम्ही लोकांची साथ देणार, पक्षाची साथ देणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.